डेमो ऑफ माइंड फोकस प्रोग्राम. या डेमोमध्ये आपण बघत आहोत की मेडिटेशनची लेवल आपण चेक करत आहोत. या ठिकाणी माझा फ्रेंड रेवांत बसलेला आहे आणि रेवांत जो आहे स्कूलमध्ये जातो आणि रेवांतचं या ठिकाणी आपण मेडिटेशन लेवल चेक करत आहोत. तर जेवढं जास्ती विद्यार्थी रिलॅक्स असेल ब्रेनमध्ये तेवढं जास्ती बॉल फ्लोटिंग हा राहतो. दिस इज अ व्हेरी व्हेरी गुड काइंड ऑफ रिझल्ट्स, कारण इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कीप द बॉल अप. सो व्हेरी वेल रेवन, यू आर कीपिंग द बॉल फ्लोटिंग. आणि या ठिकाणी आपण बघत आहोत की अल्फाची लेवल जी आहे जेवढी जास्त हाय होईल 9 हर्ट्झला जाईल तेवढं जास्ती रिलॅक्सेशन हे ब्रेनमध्ये राहील आणि जेवढं हाय रिलॅक्सेशन राहील तेवढं जास्ती ब्रेनमध्ये अटेन्शन लेवल हाय राहील. सो वी कॅन सी द व्हेरी गुड पॅटर्न ऑफ द वी कॅन सी अनादर पॅटर्न. हा पॅटर्न आहे न्यूरॉन फायरिंगचा. न्यूरॉन फायरिंगमध्ये आपण बघत आहोत जसं आपण आधी फ्लोटिंगचं बघितलं तसं इथे आपण अटेन्शनची लेवल बघत आहोत. या ठिकाणी अटेन्शनची लेवल जेवढी हाय असेल तेवढं जास्त न्यूरॉन फायरिंगचा रेट असेल, बिकॉज न्यूरॉन फायरिंग रेट इन द फ्रंटल लोब इज अटेन्शन लेवल. सो हाऊ मच यू कॅन फोकस, सो हियर इट इज व्हेरी गुड. दीज ब्लास्ट आर फॉर हायएस्ट अटेन्शन. सो द स्टुडंट हू इज हॅविंग द अटेन्शन अँड मेडिटेशन लेवल बेस्ट कॅन परफॉर्म इन अ बेस्ट वे. सो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे की अटेन्शन लेवल जे आहे ते हायएस्ट आहे. दिस इज अ व्हेरी गुड काइंड ऑफ अटेन्शन. आणि हे अटेन्शन लेवल जे आहे ट्रेनिंग आपल्याला मिळतं आणि न्यूरॉन फायरिंग जे आहे ते फायरिंग ऑफ न्यूरॉन डिपेंड ऑन द डोपामाइन न्यूरॉन्स. सो व्हेरी गुड. वी कॅन सी रेवांतला मी या ठिकाणी हेडवेट लावलेला आहे आणि या ठिकाणी सेन्सर जो आहे तो समोर कपाळा लावलेला आहे आणि या ठिकाणी कानाला मी त्याच्या एक अर्धिंगची क्लिप जोडलेली आहे. दॅट गिव्ज द अर्धिंग फॉर द इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी इन द ब्रेन. आणि 3 सेन्सर्स आहे त्याच्यामध्ये. त्या 3 सेन्सर्सद्वारे आपण ब्रेनवेव्स जे आहेत ते ब्लूटूथ मी रिले करतो आहे कॉम्प्युटरवरती आणि त्या कॉम्प्युटरवरून आपण या ठिकाणी बघू शकतो आहोत. सो दिस इज द प्रॉपर ट्रेनिंग टू चेंज आवर वेव्स अँड टू इम्प्रूव्ह आवर अटेन्शन लेवल ॲट द हायएस्ट लेवल. कारण आपण ट्रेनिंगमध्ये नेमकं काय करतो तर आपण या ठिकाणी अटेन्शनचे लेवल जेव्हा मोजतो तेव्हा आपल्याला त्याची लिमिट कळते. एकदाला आपल्याला आपली लिमिट कळली तर ती वाढवता येते. सो दिस इज द बेसिक प्रिन्सिपल ऑफ ऑल ट्रेनिंग्स, की टू नो द लेवल अँड टू इम्प्रूव द लेवल. अँड दिस इज द मोस्ट सायंटिफिक वे अँड दिस इज व्हेरी कटिंग एज टेक्नॉलॉजी विच गिव्ज अस द रिअल टाईम ब्रेन वर्क. सो वी कॅन सी हाऊ द अटेन्शन लेवल गोज हाय अँड इट्स अ व्हेरी गुड पॅटर्न वी आर सीइंग हियर. थँक्यू सो मच रेवांत.